कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा। केलाय याबद्दल तुम्ही काय सांगाल? शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, CPI, बळीराज सेना आणि सर्व घटक पक्ष या महायुतीच्या मार्फत हजारोच्या संख्येने असलेले आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व घटक कार्यकर्ते यांच्या प्रवक्त्याचा आणि आदरणीय पालकमंत्री उदय सामंत यांच्या समवेत हा अर्ज उमेदवारी दाखल केलेला आहे। आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आजचा जर दिवसोमत तुम्ही बघितला असाल तर मला उमेदवारी दाखल करण्यासाठी युतीच्या मार्फत 1 दिवसापूर्वीच कळवण्यात आलं होतं आणि या 1 दिवसाच्या कालावधीमध्ये 5,000च्या संख्येने लोक उपस्थित तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते। याचाच अर्थ काय आहे, तो संकेत आहे तो तुम्हाला कळला। मंडळांचा आता बोर्ड करून ठेवा, कोण निश्चितपणे ठेवा या मतदारसंघामध्ये असा सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह फॉर्म हा आमचा आज संध्याकाळी उशिरापर्यंत येईल। पण आता सामंत साहेबांच्या साक्षीने शिवसेनेच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने आपण जवळच्या लोकांच्या साक्षीने आणि सामंत साहेबांनी जे काही संबोधन लोकांना केलं त्यामुळे वकील फॉर्म आता लवकर मेल आणि त्याप्रमाणे या सगळ्यामध्ये रामदासभाई कुठेच दिसत नाहीये, त्यांची नेमकी भूमिका काय आहे? बरोबर, आज जे बेंडल राजेशजी बेंडल यांना जे उमेदवारी जी मिळालेली आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा रामदासभाईंचा आहे। रामदासभाईंनी सुरुवातीपासून अगदी अंतःकरणापासून ठरलं होतं की या जिल्ह्यामध्ये मी कुणबी समाजाला न्याय देईन। जे कुणबी समाजाची अग्रणी मागणी होती की या कुणबी समाजाला विधानसभेमध्ये शिवसेनेने संधी दिली पाहिजे आणि ही त्यांचा आवाज अंतःकरणापासून आवाज रामदासभाईंनी ओळखला आणि तेव्हापासून त्यांनी सातत्याने की मला या ठिकाणी कुणबी चेहरा द्यायचा आहे, मला या ठिकाणी बहुजन चेहरा द्यायचा आहे। आणि त्याच्यामुळेच आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की राजेशजी बेंडल साहेब हे रामभाऊ बेंडल साहेबांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या संस्कारामध्ये वाढलेले आहेत, त्यांच्या घरामध्ये रामभाऊ बेंडलांचे संस्कार आहेत आणि रामभाऊ बेंडल हे काय होते हे कोणाला सांगण्याची गरज नाही। निश्चितच त्यांच्याप्रमाणे त्यांचे संस्कार घेऊन आमचे राजेशजी बेंडल हे गावागावामध्ये घराघरामध्ये जातील, मतदारसंघामध्ये फिरतील, प्रत्येक मतदाराला भेटतील आणि मला ठाम विश्वास आहे की ज्या निर्णय घेतलेला आहे, ज्या पद्धतीने रामदासभाईंनी निर्णय घेतलेला आहे, ज्या पद्धतीने माझ्या पालकमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे, आम्ही खात्रीने सांगतो माझे मग तिन्ही तालुका प्रमुख असू द्या, माझे पदाधिकारी असू द्या, आमचे भाजपचे कार्यकर्ते असू द्या, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असू द्या, RPIचे असू द्या, बळीराज सेना असू द्या किंवा आमचे मित्रपक्ष असू द्या, या सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की गेले अनेक वर्ष या मतदारसंघावरती जे जनतेवरती विकासाच्या कामातून अन्याय होतोय, तो अन्याय जर दूर करायचा असेल तर आहे ते नेतृत्व बाजूला करून सर्वसामान्यांचं नेतृत्व, जे तुम्हाला हवं असं वाटणारं नेतृत्व राजेशजी बेंडल साहेबांच्या रूपानं आम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे। आणि आज ज्या पद्धतीने जो जनसागर लोटलेला होता, मगाशी राजेशजीने सांगितलं की 1 दिवसाचा अवधी मिळाला, आम्हाला देखील 1 दिवसाचा अवधी मिळाला। राजेशजीने जे सांगितलं की आम्ही 1 दिवसामध्ये तयारी केली, 1 दिवसामध्ये माझी ही मंडळी या ठिकाणी आली, यावरून आपण अंदाज बांधू शकतो की माझा मतदार राजा जागा होत चाललेला आहे। शिवसेनेने, एकनाथजी शिंदेनी, नवे महायुतीनं त्यांच्या मनातलं ओळखलेलं आहे आणि त्यांच्या मनातला उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे। आणि निश्चितच जसजसे दिवस जातील, निवडणूक जवळ येईल, मतदानाचा दिवस जवळ येईल, त्या दिवशी माझा या मतदारसंघातील सर्व मतदार हे मतदान केंद्रावरती जाऊन आमच्या राजेश बेंडलांच्या नावासमोरील धनुष्यबाणाच्या निशाणीवरती बटन दाबल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना प्रचंड मताने विजय करून या गुहागर मतदारसंघातून शिवसेनेचा धनुष्यबाण, महायुतीचा उमेदवार या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हा ठाम आत्मविश्वास मला आहे। आणि हाच आत्मविश्वास या ठिकाणी देतोय माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व नेते मंडळी, सर्व पक्षाचे पदाधिकारी जोमाने आणि अतिशय नेटाने या ठिकाणी काम करतील, हा मला विश्वास आहे। बघा, महायुती आहे, महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा पवार हे निर्णय घेतात।
त्यांच्या निर्णय प्रक्रियेबाबत मी काहीही बोलणार नाही. जेव्हा 3-4 पक्ष एकत्र येतात तेव्हा थोडासा वेळ हा लागतोच. प्रत्येकाला सांभाळून समजावून घ्यावं लागतं आणि त्यासाठी जो वेळ लागला त्याच्यामुळेच कदाचित उशीर झाला असेल. आज विनय नातूंची उपस्थिती याच्यामध्ये जाणवते. बघा, मी विनय नातूंजवळ गेले 1 महिना काय 2 महिन्यापासून आमचं सातत्याने म्हणजे दिवसातून आमचा एका दुसरा फोन असतो. कालही मी त्यांच्याजवळ बोललोय. त्याच्या अगोदर देखील आमचे निरीक्षक आले, त्यांनी भेट घेतली, मी देखील त्यांची भेट घेतलेली आहे. नातू साहेबांना देखील या ठिकाणी महायुतीचाच आमदार विधानसभेमध्ये गेलेला पाहिजे आणि जो कोणी नेतृत्व या ठिकाणी आहे त्याला अगदी नेस्तानाबूत करायची शपथ देखील नातू साहेबांनी घेतलेली आहे. सर्व मित्रपक्ष एकत्र काम करू आणि सर्व पक्ष हे आमच्या राजेजी बेंडल साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत.